बाबासाहेबांचो जो नगरपालिकेमध्ये पुतळो जो गार्डनमध्ये असा तो पुतळो वॉर्ड नंबर 9 मध्ये येता. आमचा तो काउन्सिलर जो असा वॉर्ड नंबर 9 या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळो येता. आमची जी रिझर्व जो हा असा काउन्सिलर जो निवडून येतात त्या हेतून हे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 132वी जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पेडणे येथे म्युन्सिपाल्टी गार्डनमध्ये बाबासाहेबांचा पुतळा जाऊन आज 7 वर्ष झालेली आहे. नवीन पुतळा आणि त्याचं अजूनही उद्घाटन झालेलं नाही. आणि दुसरं म्हणजे हे जे गार्डन जे आहे, पहिली जो पुतळा जो बसवलेलो आंबेडकर रंगधारे त्यापासून हे गार्डन तसाच असा. आज म्हाका दिसता 30 वर्सां जावन गेली तरी सुद्धा ह्या गार्डनाची आज सुद्धा तशीच दुर्दशा असा. आणि त्याका लागून म्हाका दिसता की आज पेडणे तालुक्यातलो जो पेडणे तालुक्यात रिझर्व मतदारसंघ जो असा त्या ठिकाणी आमदार म्हणून असा हे बरोबर ठीक असा, पण त्यातले जे बहुजन समाजाचे जे काही प्रश्न जे असत ते प्रश्न अजूनही म्हणजे गार्डनच्या स्वरूपात किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या संदर्भात बाबासाहेबांचा पुतळा आता बसवलेला असा माझ्या मागच्या बाजूला संबंध पूर्ण कृती पुतळा तो असा. तो पुतळ्याचे नावं विसरना असा. तो कोणाचो पुतळो म्हणून आम्ही जे बाकीचे भुरग्यांक कसो कळटला त्याका लागून आम्ही तांकां आमदाराकय सांगलेला असा काय असा की पुतळ्याचे अनावरण करचे म्हणून. अनावरण करचे आणि बाबासाहेबांचं नाव त्याच्यात येऊंक जाय पाटयेचे. हे माझं डिमांड असा आणि हेतले शोभीकरण जावंक जाय इतले माझे डिमांड असा.